गुड मॉर्निंग. आज गोव्यामधला आमचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत नॉर्थ गोवा. गोव्याच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये भारतीय भ्रमण मंडळ या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आता आम्ही आरंबोल बीचवरून निघालो आहोत फॉन्टॅनसच्या दिशेने आणि हे ठिकाण इथून 34 किलोमीटर आहे. आता काय भेटतं मला तर रस ऑमलेट खायचं. ते स्पेशालिटी आहे ना तिकडचं स्पेशालिटी. मग तुम्हाला काय, तुम्ही काय खाणार? तुम्ही तर व्हेज खाणार. मुंबई सारखंच इथे पण ट्रॅफिक आहे. आता आम्ही आलो आहोत पणजीमध्ये आणि इथे समोर दिसतंय ते इथलं चर्च आणि इथे आम्हाला एक ठिकाण मिळालं आहे ज्याचं नाव आहे भगिनी मंडळ. तर हे सगळ्या महिला मिळून इथे चालवतात. इथे मोस्टली आपल्याला हँडमेड गोष्टी बघायला मिळतात आणि सगळ्या लेडीजचा ग्रुप आहे ज्या हे शॉप चालवतात. कसं आहे इथे? हे काय आहे? तिळाची बर्फी. ओके, याची कॉस्ट काय? 60 रुपीज. आणि इथलं स्पेशालिटी काय आहे? हां हां. अच्छा अच्छा, नाव काय सांगितलं का? मिला. ओके ठीक आहे, आम्हाला हे एक द्या. हे व्हेजच असतं ना? कॅफे भोसले येते आणि हे गोव्यामधलं वन ऑफ दी ओल्डेस्ट कॅफे आहे. तर आज आम्ही इथे येऊन ठरवलं होतं की इथलं लोकल फूड काय आहे ते ट्राय करायचं. सो इथे ह्या डिश आहेत आणि याच्यापैकी ह्या डिशचं नाव आहे भाजी विथ ब्रेड. तर ह्या डिशमध्ये ना आपल्याला 3 प्रकार मिळतात. तर ही आहे टमाट मिक्स, ही आहे मशरूम मिक्स आणि ही आहे अल्साना मिक्स. आणि या डिशची स्पेशालिटी अशी आहे की ह्याच्यामध्ये भाजीमध्ये 2 प्रकार आहेत. तर एक असते पातळ भाजी आणि ही थोडी सुकी भाजी असते. तर पातळ भाजी थोडी स्पायसी असते आणि सुकी भाजी ही त्याला बॅलन्स करण्यासाठी त्याच्यात खोबऱ्याचा यूज होतो. तर ते मिक्स केलं की दोन्ही बॅलन्स होऊन जातं. आणि दुसरी डिश आहे इथे बन्स. तर त्याच्यामध्ये केळं आणि मैद्याचा उपयोग केला जातो. आणि त्यानंतर एक अजून एक उरलेली स्पेशल डिश म्हणजे मिरचीची भजी. आणि हा इथला एक स्पेशल पाव आहे ज्याला बोलतात कात्रे पाव. तर आम्ही आज ते पण ट्राय करणार. गोव्याची राजधानी पंजिममध्ये आपलं स्वागत. हे जे समोर दिसतंय ते आहे पंजिम चर्च.
आता आम्ही आलो आहोत पणजीमधल्या फॉन्टॅनस इथे. आणि फॉन्टॅनसची खासियत अशी आहे की इथली कलरफुल घरं आणि इथले छोटे छोटे रस्ते आणि स्पेशली त्या घरांच्या बाल्कनीज. आता फॉन्टॅनसमधल्याच एका घराच्या बाहेर बसले. इतकं छान टुमदार हे घर आहे, मला खूप आवडलं आहे आणि याचा कलर बघा किती छान आहे. तर या फॉन्टॅनसबद्दल सांगायची गोष्ट अशी की इथे पोर्तुगीज काळापासूनचं म्हणजे पोर्तुगीजांचं जे राहणीमान होतं, त्यांच्या ज्या आवडीनिवडी होत्या ते सगळं इथे अजूनही मेंटेन केलेलं आहे. तर फॉन्टॅनस हे त्या गोष्टीसाठी खूप फेमस आहे. फॉन्टेनसवरून आम्ही आत्ता आलो आहोत ओल्ड गोवामध्ये. ओल्ड गोवामध्ये आता काही टुरिस्ट पॉईंट आहेत ते आम्ही आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर पहिला टुरिस्ट पॉईंट असेल बहुतेक ओल्ड गोवा चर्च. हे आहे ओल्ड गोवा चर्चच्या बाहेरचं मार्केट. इथे वेगळे वेगळे स्टॉल्स आहेत आणि सगळं अगदी कलरफुल छान वाटतंय बघायला. आम्ही आत्ता आलो आहोत ओल्ड गोवावरून डोना पावला येथे. डोना पावला हा एक फेमस स्पॉट आहे. त्याच्या बाजूलाच हा समुद्र आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहोत डोना पावला या प्लेसवर. पण आता इथे तुम्ही पाठी बघू शकता काहीतरी बांधकामाचं काम चालू आहे. सो आम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण पुढचा व्ह्यू काय आहे आपण बघूया. लेट्स गो.